मालवण पंचायत समिती सदस्य पदाचं आरक्षण जाहीर झालं असून आता मोर्चे बांधणीला वेग येणार आहे। पाहूयात। मालवण पंचायत समिती सदस्य पदासाठी आरक्षण सोडत मालवण तहसील कार्यालय निवडणूक निर्णय अधिकारी शारदा पवार, तहसीलदार वर्षा झालटे यांच्या उपस्थितीत श्रीनेका नार्वेकर या लहान मुलीच्या हस्ते सोडत करण्यात आली। पंचायत समितीच्या 12 जागांसाठी शासन निर्देशानुसार लोकसंख्या प्राधान्यक्रम या आधारे तसंच काही जागांसाठी चिठ्ठी काढून आरक्षण निश्चित करण्यात आलं। यात 12 पैकी 50% जागा म्हणजे 6 जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत। जाहीर झालेलं आरक्षण पुढील प्रमाणे: पेंडूर अनुसूचित जाती महिला, शिरवंडे नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोळम कुंभारमाठ हे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, आडवली मालडी कोळी वराड हे सर्वसाधारण महिला, आजरा चिंदर मसुरे मरडे वायरी भूतनाथ सुकळवाडे सर्वसाधारण खुले असं आरक्षण जाहीर झालं असून आता मोर्चे बांधणीला वेग येणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।